सिद्धेश्वर महाराज की जय या जयघोषात लाखो भाविकांच्या उपस्थितीत अक्षत सोहळा पार पडला. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेतील नंदी ध्वजाचा अक्षता सोहळा दुपारी 12:30 सुमारास लाखो भाविकांच्या साक्षीनं मंदिरानजीकच्या संमती कट्ट्यावर पार पडला. बोला बोला एकदा हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय असा जयघोष करीत टाळ्यांच्या कडकडाटात हा सोहळा पार पडला आहे. अक्षता सोहळ्यानंतरही सातही नंदीध्वज 68 लिंगांना भेट देण्यासाठी मार्गस्थ झाले आहेत. गेल्या अनेक वर्षात प्रथम नंदीध्वज अक्षता सोहळा अगदी वेळेत पार पडला आहे. याबद्दल उपस्थित भाविक नंदीध्वजाचे मानकरी हिरे हब्बू देवस्थान समिती तसेच पोलीस प्रशासनास धन्यवाद देत आहेत. शेकडो वर्षाची परंपरा असलेला सिद्धेश्वर महायात्रेतील अक्षता सोहळा अनुभवण्यासाठी महाराष्ट्र आंध्र आणि कर्नाटकच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. यात लहान मुलांपासून वृद्धांचाही समावेश असतो. अनेक भाविक अक्षता सोहळा पार पडल्याशिवाय उपवासही सोडत नाहीत. नंदीध्वज मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी भाविक नंदीध्वज थांबवून पूजा करत असत. यामुळे नंदीध्वज मंदिरापर्यंत पोहोचण्यास उशीर होत होता. गतवर्षी अक्षता सोहळ्यास 3:15 वाजले होते. यानंतर भाविक वर्ग आणि नागरिकातून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर नंदीध्वज संबंधित सर्वांनीच वेळेचं काटेकोर पालन करण्याचा संकल्प सोडला होता. त्यानुसार नंदीध्वज 8:00 सुमारास मंदिराच्या दिशेनं हिरे हब्बू मठातून मार्गस्थ झालं. पूजाविधीसाठी कुठेही नंदीध्वज फार काळ थांबले नाहीत. दुपारी 12:00 सुमारास नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिर संमती कठा येथे पोहोचलं. यानंतर विधिवत सुगडी पूजन आणि धार्मिक विधी पार पडल्यानंतर संमतीवाचन म्हणजेच अक्षता सोहळा पार पडला. सोलापूरचे पालकमंत्री विजय देशमुख, महापौर शोभा बनशेट्टी, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वला शिंदे, आमदार प्रणिती शिंदे याचबरोबर अनेक अधिकारी, नगरसेवक, पदाधिकारी, सर्वसामान्य भाविक या सोहळ्यासाठी उपस्थित होते. सिद्धरामेश्वर महायात्रेतील होमहवन कार्यक्रम मंगळवारी सायंकाळी तर दिनांक 16 रोजी शोभेचे दारुकाम हा सोहळा होम मैदान येथे होणार आहे. सिद्धेश्वर महायात्रेत यंदा मंदिर परिसरात भरलेल्या जत्रेत तुलनेत उत्साहाचं वातावरण कमी असलं तरी नंदीध्वज मिरवणूक मार्गावर तसेच शहरात अनेक ठिकाणी नागरिकांनी दीपावलीप्रमाणे आपल्या घरांना विद्युत रोषणाई केली आहे. या सिद्धेश्वर यात्रेतील अक्षता सोहळ्यानिमित्त वृत्तदर्पणचे चर्चासत्र घेण्यात आले. यात डॉक्टर अनिल सर्जे, शिल्पा ममाणे यांनी सहभाग घेऊन सिद्धेश्वर यात्रेविषयी निवेदन केलं. या प्रसंगी संजय कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केलं. संमतीकट्टा परिसरात उपसंपादक सुनील भालेराव, धनंजय शिंदे यांनी विविध मान्यवरांच्या मुलाखती घेतल्या तर तौफिक चौधरी, रोहन शिंदे यांनी तंत्रसंकलनाचं काम पाहिलं. तसेच नागेश चिप्पा, प्रवीण स्वामी, सोमनाथ शिंदे, महेश यमुल यांनी चित्रीकरणाची भूमिका पार पाडली. व्यवस्थापक सचिन जाधव यांनी या अक्षता सोहळ्याच्या कार्यक्रमाचं योग्य नियोजन केलं होतं तर चॅनल प्रमुख पांडुरंग सुरोसे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं.